केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सोनी मराठी आघाडीच्या वाहिनीवर लवकरच एक अशी मालिका येते जिच्या पहिल्या टीझरनंच सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय। रक्षणकर्ता वेतोबा असे या मालिकेचं नाव असून हा टीझर सर्वत्र जोरदार व्हायरल होतोय। दक्षिण कोकणातील जागृत प्रसिद्ध देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील आरवली येथील श्रीदेव वेतोबाच्या लीलांवर आख्यायिकांवर आधारलेली रक्षणकर्ता वेतोबा ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून मालिकेचा खास प्रोमो होळी आणि रंगपंचमीच्या मुहूर्तावर रिलीज करण्यात आलाय। या टीझरमध्ये आपल्याला वेतोबाच्या पादुका आणि केळीचा घड पाहायला मिळतोय। रक्षणकर्ता वेतोबा लवकरच आपल्या सोनी मराठीवर। कोकणातल्या प्रथा आणि परंपरा यांवर अनेक मालिका आल्या। ही मालिका देखील कोकणातील देवावर आणि आख्यायिकांवर आधारित असणार आहे। वेतोबा हे कोकणातील वेंगुर्ला आरवली गावातील ग्रामदैवत आहे। श्रीदेव वेतोबा मंदिर हे सिंधुदुर्गातील वेंगुर्ले शहरापासून 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आरवली गावचं ग्रामदैवत असून जागृत आणि प्रसिद्ध देवस्थान आहे। देव वेतोबाची उभ्या दक्षिण कोकणचा रक्षणकर्ता आणि संकट निवारक म्हणून ख्याती आहे। जगाच्या कानाकोपऱ्यात देव वेतोबाचे भाविक भक्तगण आहेत। वेंगुर्ला शिरोडा रेडी रस्त्यावर आरवली इथं श्रीदेव वेतोबाचे पुरातन देवस्थान आहे। अगदी रस्त्यावरूनच श्रीदेव वेतोबाचं दिव्य दर्शन घडतं। श्रीदेव वेतोबाची मूर्ती ही भव्य मानवाकृती आहे। वेतोबाला केळ्याच्या घडाचा नैवेद्य आणि भल्या मोठ्या चामड्याच्या चपलांचा जोडांचा नवस बोलला जातो। श्रीदेव वेतोबाचे देवालय इसवी सन 1660 मध्ये बांधण्यात आलं असून या देवालयाचा सभामंडप सुमारे इसवी सन 1892 ते 1900 या दरम्यान बांधला गेला। अनेक आख्यायिका आणि अनेक दैवी प्रसंगाची अनुभूती घेऊन रक्षणकर्ता वेतोबा ही मालिका सुरू होते। अद्याप मालिकेतील कलाकार आणि रिलीज डेट समोर आलेली नसली तरी मात्र टीझरमुळे भक्तांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।